आमची सवी रात्र 7 दिसाची धुगड आमची ह्याची सवी रात्र जी आसा ती मोठ्या प्रमाणात आमची सरपल्या गांवांत सगळे जे आमचे स्थानिक आसा ते मोठ्या उत्साहान हो शिगमोत्सव साजरो करतात आणि आजच्या ह्या शिगमोत्सवाक चित्ररथ केल्लेलो आसा. त्याच प्रमाणे फाटली कितकीशीं वर्सां हो शिगमोत्सव चालू आसा. ह्या वर्सा मोठ्या उत्साहान हो शिगमोत्सव आमी साजरो करतात. आजच्या ह्या शिगमोत्सवाक पारंपारीक म्हणटा तशे बनवटी हे आसा त्याच प्रमाणे रोमटा जी आसा ही पालयेगांवचो शिगमोत्सव हो संपूर्ण गोंयांत तसोच इतर सगळ्या राज्यांत पॉप्युलर आसा पालयेगांवचो शिगमो आणि सगळे जाण जे पार्टिसिपेट जातात हे सगळ्या जाणांचो उत्साह हो शिगमोत्सव ह्याच्या फुडें मोठ्या प्रमाणात हांगासर साजरो जातलो अशें दिसता. आणि सगळ्यांचे सहकार्या खातीर आज हो शिगमोत्सव जो आसा हो शिगमोत्सव साजरो करपाक आमकां देवस्थान समिती संपूर्ण गांवाचो सहकार्य मेळटा आनी तांच्या सगळ्यांच्या सहकार्यान हो शिगमोत्सव आमी मोठ्या उत्साहान हांगासर साजरो करतात. माझ्या परब श्री देवगंगा देवस्थान आणि हा शिगमोत्सव आमच्या पाल्यात नेहमी प्रत्येक उत्सव चालू असतो. या स्पर्धेमध्ये शिगम्यामध्ये 3 रोमटा असून त्या 1 दिशा पडदा आहे. गाव मिळाची 1 दिशा पडदा असते. त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारे डोक्या पण असतात. त्याचप्रमाणे आपले बनवट आहे ते खेळले जाते. त्याला प्रत्येक गावाच्या उत्सवाचा जबाबदारी असते. सगळेजण भाग घेतात आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम करून आणतात. शिगमो हा पालेगावचे मुख्य उत्सव असून त्याच्यात प्रत्येक गावाचे लोक त्याचा भाग घेऊन सगळेजण उपस्थित असतात.